MRF आणि FMMCIची 19वी राष्ट्रीय सुपरक्रॉस सर्त चल्ल्या. पहिलो राऊंड केरळात कोचीत झाला. दुसरा राऊंड गोंयांत आयतारा सकाळी जातलो. सर्तीच्या वस्ताद पण एकूण 6 राऊंड जाले उपरांत थारतले म्हणून ब्रेस्तारा पत्रकार परिषदेत आदलो चॅम्पियन तसेच आता आयोजन अध्यक्ष श्याम कोठारीन सांगले. ह्या सुपरक्रॉस राऊंडाक देशभरातले टॉप रायडर गोंयांत येतले. This is the second round of the Supercross National Championship. The first round was held in Cochin. From here we move on to Coimbatore, Jaipur, Nasik, and the final round will be in Indore. We've been organizing, Godspeed has been organizing this event for the past 20 years. And we have, Goa has been a usual venue. The other cities we keep changing every year. But the response, the know-how, the participants in Goa and all that brings us back to Goa. We like to keep doing the events in Goa. The race again will start at 10 o'clock in the morning on Sunday. Before that, on Saturday, everybody has to go to scrutiny. जे आमचे फातोड्याचे लोकल आशिल्ले पळय त्यांच्या सपोर्टान आमकां ग्राउंड मेळ्ळा. आय एम व्हेरी हॅपी, आय एम व्हेरी थँकफूल तेंचो. ते म्हाका खूब आदार केला. ते ट्रॅक करता आसतना कांय प्रॉब्लेम नासतना म्हाका इजी करपाक दिला. आता पळोवया गोंयच्या बाकीच्या वाठारांतल्यो कांय सरभोंवतणच्यो खबरो. सरकारी अधिकाऱ्यांचेर आयिल्ल्या कागाळीचेर प्राथमीक चौकशी करिनासतना थेट कारवाय करपाविशीं SC/ST अत्याचार प्रतिबंधक कायद्यातले तरतुदी आड सुप्रीम कोर्टान दिल्ल्या आदेशा आड बहुजन क्रांती मोर्चा पणजे धरण्याक बसले. 20 मार्चाक जे एट्रॉसिटी विरुद्ध जो सुप्रीम कोर्टान जो निर्णय दिला त्याच्या विरोधान आमी हांगा बशिल्ले आसा. अरेस्ट करपाचो आसलो ते जाग्यार तांच्यांनी कितें केलें, पयलें इन्क्वायरी केल्या आतां आनी इन्क्वायरी केल्या नंतर त्या शिक्षा जातली ही नंतर. पण त्याच्या नंतर ती इन्क्वायरी कंप्लीट सोंपचीच ना, इन्क्वायरीचो निर्णय लागचो ना आनी त्यामुळे तो हें जाल्लो आसतलो ताका कितें तें म्हणजे वैतागली आसतली ती. म्हणून आमकां आयज ही धरणां धरची पडली. आतां कायदो तसोच आसचो म्हणून आमी जो कलेक्टराक नॉर्थ कलेक्टराक मेमोरंडम आतां सादर करून आमी आयिल्ले आसात. पण सुप्रीम कोर्टान ज्या पद्दतीन वर्डिक्ट दिलेले आसा की हांगासर पयलीं DYSP लेवलाचेर इन्क्वायरी जातली आनी तेच्या उपरांतूच ताका अरेस्ट करतले. पूण हेच्या पयलींचो जो कायदो आसा तो एट्रॉसिटी एक्टाच्या अंडर जेन्ना कंप्लेन फायल जाता तेन्ना पयलीं डायरेक्टली अरेस्ट करता, ताका नॉन बेलेबल वॉरंट येता आनी मागीर तेचेर इन्क्वायरी जाता. ताका लागून दलीत समाजाच्या आयज भावना दुखावलेले आसा. दलीत समाज आयज भयभीत जाल्लो आसा. बिलवदल साखळे आणि विजयदुर्गा देवस्थानान केरी चौथे कीर्तन संमेलन दवरला. संमेलन 14 आणि 15 एप्रिलाक जाता. आपले चौथे कीर्तन संमेलन जे होणार आहे ते 14 व 15 एप्रिल या दिवशी. अशा प्रकारचं मोठं संमेलन बिलवदल साखळी आणि विजयदुर्गा देवस्थान, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की एकदम निसर्ग संपन्न असं हे वातावरण आहे. 15व्या शतकातलं देऊळ म्हणजे तो परिसरच अगदी पाहण्यासारखा आहे. तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करेन की या कीर्तन संमेलनाला मोठ्या संख्येनं यावं. आत्ता करुणाताईनं सांगितलेलं थोडंसं ॲडिशन, पहिल्या दिवशी जो उद्घाटनाचा कार्यक्रम आहे त्याला दक्षिण गोव्याचे खासदार नरेंद्र सावईकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील आणि कला आणि संस्कृती संचालनालयाचे संचालक गुरुदास पिळणकर त्याला खास अतिथी म्हणून उपस्थित असतील. शहीद स्वाभिमान नाईट कार्यावळीक शहीदां खातीर वावुरपी तरणाट्यांचो आमदार मायकल लोबोन भोवमान केलो. देशभर ही संघटना रॅली काढून शहीदांच्या घरच्यांक आदार करता. There were nationalist leaders who fought for us to bring independence to the country. We are free today because of them and we need to do something for them. It's a great idea what is there in the mind of Swabhiman Desh ka mission to erect a statue, to install a statue. And this should be done by the people of India. यात्रा का 22वां दिन है, 22nd day today. 5000 किलोमीटर ऑलमोस्ट हम चल चुके हैं. अभी सुनील जी ने ऐसे बताया कि पॉलिटिकल बैकग्राउंड है मेरा. माय फादर वाज 3-time MLA फ्रॉम दिल्ली, बेस्ट MLA अवार्ड फ्रॉम दिल्ली. पर वो नहीं चाहते थे कि मैं पॉलिटिक्स में आऊँ. वो चाहते थे मैं कुछ ऐसा करूँ देश के लिए कि लोग याद करें. तो बचपन से स्टार्टिंग से कुछ ना कुछ शहीदों के लिए था कि कुछ ना कुछ शहीदों के लिए कुछ करना है. 2003 में 2003 में हमने सोचा था शहीद आजम भगत सिंह की हम एक स्टैचू बनाना चाहते हैं, पर उस समय कुछ हो नहीं पाया. तो कहीं ना कहीं थॉट चले थे उन शहीदों के लिए. तो वो थॉट शायद आज वो पूरी हुई.
23 मार्च को हमने यात्रा स्टार्ट करी है, जो यात्रा अपने आप में एक हिस्टोरिकल यात्रा है कि आज तक इतनी बड़ी यात्रा शहीद परिवारों के लिए, जितने अपने नौजवान सेना के नौजवान हैं उनके लिए आज तक किसी ने शहीदों के लिए नहीं करी है। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट। या बुलेटिन हांगाच सोंपता। ह्यो खबरो तुमकां प्रुडंट ॲप, ट्विटर, फेसबुक आणि प्रुडंट वेबसायटीचेर लायव्ह मेळटा। प्रुडंटाक फॉलो करीत रावात। नमस्कार।